नमस्कार, अंजनाज रेसिपी या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं मी मनापासून खूप खूप स्वागत करते। आज आपण अतिशय चविष्ट चटपटीत 8 दिवस टिकणारी भोगीच्या दिवशी बनवली जाणारी बाजरीच्या पिठाची दशमी कशी बनवायची ते बघणार आहोत। व्हिडिओ शेवटपर्यंत बघा। व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि शेअर करा। तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल, तुम्ही आणखी जर माझ्या चॅनलला सबस्क्राइब केलं नसेल तर माझ्या चॅनलला जरूर सबस्क्राइब करून सोबत बेल आयकॉनवरती प्रेस करा। त्यामुळे तुम्हाला रेसिपीचे नवीन नवीन व्हिडिओ बघायला मिळतील। चला तर मग पटकन आपण रेसिपीला सुरुवात करूया। बाजरीच्या पिठाची दशमी बनवण्यासाठी मी बाउलमध्ये केमिकल विरहित असलेला 1.5 वाटी गूळ बारीक करून घेतलेला आहे। सुरुवातीला आपल्याला या गुळामध्ये पाणी घालून आपल्याला गूळ पाण्यामध्ये चांगला विरघळून घ्यायचा आहे। त्यासाठी मी गुळामध्ये 1 वाटी पाणी घालून घेत आहे। पाणी घालून घेतल्यानंतर चमच्याने गूळ पाण्यामध्ये चांगला मिक्स करून घेऊ। 5 मिनिट आपल्याला पाण्यामध्ये गूळ असाच भिजवून घ्यायचा आहे। 5 मिनिटांनंतर गूळ पाण्यामध्ये चांगला विरघळला जातो। 5 मिनिटांनंतर तुम्ही बघू शकता पूर्ण गूळ पाण्यामध्ये चांगला विरघळलेला आहे। आपल्याला नॉर्मल पाण्यामध्येच गूळ विरघळून घ्यायचा आहे। आता आपल्याला दशमीचं पीठ मळून घ्यायचं आहे। त्यासाठी मी ताटामध्ये 2 वाटी बाजरीचं पीठ घेतलेलं आहे। त्याच वाटीने मी 1 वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे। गव्हाचं पीठ, बाजरीचं पीठ दोन्ही पण पीठं मी चाळणीने चांगली चाळून घेतलेली आहेत। ज्या वाटीने पीठ घेतलेलं आहे मोजून त्याच वाटीने मी 1.5 वाटी गूळ घेतलेला आहे। आपल्याला जर दशमी गोड आवडत असेल तर गुळाचं प्रमाण आपण कमी जास्त करू शकतो। दशमी चवदार होण्यासाठी मी अर्धा चमच्यापेक्षा कमी मीठ पिठामध्ये घालून घेत आहे। त्यानंतर 2 विलायची आणि थोडीशी जायफळ बारीक वाटून घेतलेली आहे, त्याची पावडर या पिठामध्ये आपल्याला घालून घ्यायची आहे। मीठ आणि विलायची जायफळीची पावडर पिठामध्ये घालून घेतल्यानंतर चमच्याने पिठाला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे। पिठाला चांगलं मिक्स करून घेतल्यानंतर पाण्यामध्ये गूळ विरघळून तयार करून घेतलेलं गुळाचं मिश्रण आपल्याला या पिठामध्ये घालून घ्यायचं आहे। पूर्ण पीठ आपल्याला या गुळाच्या मिश्रणामध्येच मळून घ्यायचं आहे। पूर्ण तयार करून घेतलेलं गुळाचं मिश्रण या पिठामध्ये घालून घेऊ। हाताच्या सहाय्याने गुळाच्या मिश्रणामध्ये पीठ चांगलं मिक्स करून घेऊ। पूर्ण गुळाच्या मिश्रणामध्ये पीठ आपल्याला चांगलं मिक्स करून चांगलं मळून घ्यायचं आहे। अशा पद्धतीने तुम्ही बघू शकता दशमीचं पीठ मी चांगलं मळून घेतलेलं आहे। याच्यापेक्षा आपल्याला घट्टही नाही, याच्यापेक्षा खूप पातळही नाही, अशा पद्धतीने दशमीचं पीठ मळून घ्यायचं आहे। मळून घेतलेल्या दशमीच्या पिठाचा छोटासा गोळा घेऊन गोळ्याला आपल्याला गोल आकार देऊन घ्यायचा आहे अशा पद्धतीने। त्यानंतर आपल्याला तयार करून घेतलेल्या पिठाच्या गोळ्याला गोल आकारात लाटून घ्यायचं आहे। त्यासाठी पोळपाटावर मी थोडंसं कोरडं पीठ टाकून घेत आहे। त्यानंतर पिठाचा गोळा वरती ठेवून वरून पण थोडंसं कोरडं पीठ टाकून लाटण्याच्या सहाय्याने आपल्याला गोल आकारामध्ये पिठाच्या गोळ्याला लाटून घ्यायचं आहे। तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने आपल्याला गोल आकारात दशमीला लाटून घ्यायचं आहे। पूर्ण गोल दशमी मी लाटून घेतलेली आहे। आता आपल्याला या दशमीला गरम झालेल्या तव्यावरती टाकून भाजून घ्यायचं आहे। गरम झालेल्या तव्यावर हळूवारपणे आपल्याला दशमी टाकून घ्यायची आहे। दशमी तव्यावर टाकल्यानंतर दशमी तव्याला चिटकू नये म्हणून दशमीच्या बाजूने आणि दशमीवरून थोडंसं आपल्याला तेल टाकून घ्यायचं आहे। दशमीची खालची बाजू चांगली भाजली की आपल्याला दशमीला पलटून घ्यायचं आहे। दशमी पलटून घेतल्यानंतर परत थोडंसं आपल्याला तेल टाकून घ्यायचं आहे। दशमीला दोन्ही बाजूने आपल्याला चांगलं भाजून घ्यायचं आहे। तुम्ही बघू शकता दशमीला मी दोन्ही बाजूने चांगलं भाजून घेतलेलं आहे। भाजून घेतलेली दशमी आपण एका ताटामध्ये काढून घेऊ। अशाच पद्धतीने आपल्याला पूर्ण पिठाच्या दशम्या तयार करून भाजून घ्यायच्या आहेत। अशा पद्धतीने बनवलेली बाजरीच्या पिठाची दशमी आठवडाभर छान टिकते, चवीला पण अतिशय चविष्ट चटपटीत लागते। आपण अशा पद्धतीने बाजरीच्या पिठाची दशमी बनवून प्रवासामध्ये पण घेऊन जाऊ शकतो। बाजरीच्या पिठाची दशमी ही आपण शेंगदाण्याची चटणी, हिरव्या मिरचीची चटणी सोबत खाऊ शकतो। चवीला अतिशय अप्रतिम लागते ही दशमी। आपली दशमी परफेक्ट होण्यासाठी आपल्याला ज्या वाटीने पिठं मोजून घेतलेली आहेत त्याच वाटीने आपल्याला गूळ पण मोजून घ्यायचं आहे। मी 3 वाटी पिठासाठी 1.5 वाटी गूळ वापरलेला आहे। आपल्याला दशमीचं पीठ हे गुळाच्या मिश्रणामध्येच मळून घ्यायचं आहे। पूर्ण पिठाच्या मी दशम्या तयार करून घेतलेल्या आहेत, तुम्ही बघू शकता।
आपली गरम गरम चवीला अतिशय चविष्ट चटपटीत भोगी स्पेशल बाजरीच्या पिठाची दशमी खाण्यासाठी तयार झालेली आहे। मी बनवलेली बाजरीच्या पिठाची दशमी तुम्हाला कशी वाटली तुम्ही नक्की कमेंट करा। तुम्ही पण एकदा माझ्या पद्धतीने बाजरीच्या पिठाची दशमी बनवून बघा। बाजरीच्या पिठाची दशमी बनवणे रेसिपी पण खूपच सोपी आहे, तुम्ही नक्की ट्राय करा। बाजरीच्या पिठाची दशमी बनवल्यानंतर बाजरीच्या पिठाची दशमी कशी झाली होती मला नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा। बाजरीच्या पिठाची दशमी आपण कोणत्याही भाजीसोबत खाऊ शकतो, चटणीसोबतही खाऊ शकतो किंवा असंही आपण खाऊ शकतो। चवीला अतिशय चवदार बाजरीच्या पिठाची दशमी लागते। आय होप तुम्हाला माझा आजचा बाजरीच्या पिठाच्या दशमीचा व्हिडिओ आवडला असेल। हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास व्हिडिओला एक लाईक करा, कारण तुमच्या एका लाईकमुळे मला तुमच्याशी नवीन नवीन रेसिपीचे व्हिडिओ शेअर करण्याचा उत्साह येईल। चला तर मग पुन्हा भेटूया अशाच प्रकारच्या नवीन रेसिपीसोबत। तोपर्यंत नमस्कार।